बघा आयाची पद्धत बघा, माझ्यापेक्षा वेगळी असा की नाही तर कमेंटमध्ये नक्की सांगा। चला आता आपण पाहूया आपलं लाडू भुतुरसून कसं झालं। आ हा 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 मस्त। 1 किलो चण्याच्या डाळीच्या सगळ्या प्रमाणात माझे हे 50 लाडू झाले। 1 किलो चण्याच्या डाळीक माका अर्धा किलो साखर लागली। आज एकटा नाही हा, सरोजच्या जागेवर घेऊन येले आयेक, म्हणजे माझी सासू। आता मी आयेच म्हणते, सासूबाई नाही म्हणत। तर आता सरोजच्या जागेवर एकटा नाही म्हणून सासूबाई घाललंय आणि आयेबरोबर आज करतले बेसनचे लाडू। ती जे असे 2 हातान करता ना ते बघू एकदम भारी वाटतात। मोठ्या सुनेबरोबर बारकी सून नाही आहे, ती मी आलोय तिच्या बरोबर। आम्ही बेसनचे लाडू करून दाखवतो। चला आता कढई तापली आहे, मी चण्याची डाळ घेते। आता करूया आपल्या हाताचा व्यायाम सुरू। बरोबर 8 ते 10 मिनिटं आपल्या ही डाळ चांगली खमंग भाजून घेऊ होईया। तुम्ही डाळ जास्तीची अशी व्यवस्थित जर भाजून घेतलास लालसर अशी, तर तुमका पीठ भाजूक जास्त वेळ लागूचो नाही। मग थंय तुमका पीठ भाजूक कसा तूप घालून भाजा, परत सुक्या भाजा, शक्यतो पीठ सुक्याच भाजायचा। ते लाडू करते मी दाखवीनच, पण आम्ही डाळीवरच जास्त मेहनत घ्यायची। आता सरोज असता तर हय बोलला असता की त्या वहिनी डाळीवर किती एवढी मेहनत घ्यायची। बघा डाळ तुम्ही बिंदास ढवळू शकतास, ह्याच पिंडी तुम्ही पीठ ढवळशाल काय? मग त्या सरोज बोलला होय होय वहिनी, पीठ नाही ढवळू शकत की त्या पीठ असा जो जोर जोरात ढवळूक गेला तर सगळा भुतूर पडतला। आता टाकल्या टाकल्या गॅस ना थोडी मोठीच ठेवलंय मी। जसजशी डाळ आपली भाजूक येत म्हणजे 5 मिनिटं झाली की मी गॅस मंद किंवा मीडियम करतलंय। आता 10 मिनिटं बरोबर मी ही डाळ व्यवस्थित भाजून घेतलंय, अगदी लालसर, एकदम पण लाल नाही केलंय। जसं भाजत गेली तसं सुगंध पण सुटलो आणि 5 मिनिटं झाल्यावर मी गॅस पण बारीक केलंय। आता आपली डाळ भाजून झालेली आहे। आता ही मी थंड करून घरघंटीवर दळूक देतले। आमच्या अंजलीकडे घरघंटी असा, त्याच्याकडे दळूक देतले। आणि लाडवाचा म्हटल्यावर ती चाळणी कुठल्या नंबरची लावायची ती आमच्या अंजलीक माहिती आहे। आणि चक्कीवाल्याक दिलास तर आवर्जून सांगा लाडूचा हा, नाहीतर तो बेसन बारीक करून देतलो। लाडूचा हा म्हटल्यावर भैया असतलो तोही समजतलो, फसफशीत देव पया नाही समजत असा तर तुम्ही सांगा। आता बरोबर मी 10 मिनिटं डाळ भाजून घेतले खमंग। आता मी गॅस घालवतोय, घालवले तरी ढवळतोय। फरक तर तुमका कळलो, मधली मधली बघा जी एकदम ढवळली जात नाही ना ती अशी लाल होता, अरतून परतून जर व्यवस्थित नाही केली तर। झाली आहे मस्त भाजून झाली आहे। मस्त अशी चण्याची डाळ भाजून बघा भसभशीत दळून आणलेलं आहे। कढई तापत ठेवली, आता हे पीठ घालून घेते। भाजणीसाठी मी मोठी कढईच घेतोय। मी 2 बॅचमध्ये पीठ भाजणार आहे, की त्या मोठी असली तरी सुद्धा पीठ ढवळते वेळी अंगावर ओढता, पसरट भांड्यात व्यवस्थित ढवळूक गावता, म्हणून पसरटच अशी कढई घ्यायची। माझी ही नेहमीची भाजणीचीच कढई आहे। आता 2 मिनिटं मी असा सुक्या पीठ परतलंय। आता मी 2 चमचे तूप घालून घेते। आधी तूप घालायचं नाही, पीठ लवकर भाजला जात नाही। असा सुक्या पीठ भाजला तर पीठ मस्त फुलून भाजता आणि हळूहळू मग आपण तूप घालायचा आणि पीठ भाजून घ्यायचा। मस्त असं खमंग माझा भाजून झाला पीठ बघा। मी 2 चमचे तूप टाकलंय नंतर 2 मिनिटानंतर। आता आणि 2 मिनिटं भाजून मी तुपाचे सगळे गुटळे मोडून घेतले आणि पीठ थोडा फुलला सुद्धा आणि फसफशीत सुद्धा झाला। आता मी ह्या पीठ काढून घेते आणि दुसरा जा ठेवलाय ती दुसरी बॅच भाजून घेते। आता मोठ्या परातीत मी ह्या पीठ काढून घेते। आता कढईत घालते तूप। आता म्हणशाल स्नेहान आधी तूप किती घातल्यान, तर त्याचा कारण आहे तूप तापला। आता घालून घेऊया आपण डिंक। आता डिंक हो तुपावर चांगलं फुलवून घेऊया। 100 ग्राम डिंका आयो फुलान बघा मस्त 200 ग्राम पर्यंत होता। आता मंद आचेवर चांगलं माझं फुलून डिंक भाजून झालो।
आता मी गॅस करते एकदम बारीक, मंद होती ती बारीक करते आणि ह्यो डिंक काढून घेते. आता ह्यो डिंक थंड होता, थंड झाल्यावर मिक्सरात वाटून घेऊया, नाहीतर वाटीन सुद्धा चिरडून घेऊ शकतास. ह्या बघा, ह्या कच्चा बेसन दळून आणलेला आणि ह्या आपला भाजलेला असा खमंग लालसर भाजून घेतलाय. मी ह्याच्यात फक्त 2 चमचे तूप आणि डिंकाचा उरलेला तूप त्याच्यातच भाजलाय. नंतर आपल्या तूप घालूचा. 1 किलो चण्याची डाळ घेतलं, ते काही अर्धा किलो पिठी साखर मी चाळून घेतलाय. थोडी थोडी घालून ही आय मिक्स करता. गरमच आया तरी पण ती हातीन करता बघा, सोसण्या इतका हा गरम. आता मी सगळी घातलंय. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी गोड काय ती जास्त करू शकतास, पण आम्ही 1 किलो चण्याच्या डाळीत अर्धा किलो पिठी साखर घातलं. आता ही काजू आणि बदामाची भरड ती पण घालून घेते. 10-12 काजू आणि 10-12 बदाम त्याची भरड करून घेतलेलं आहे. आता ह्या वेळेत आम्ही लाडू ताळ्यात चिटकू नये आणि फसफशीत व्हावे अगदी खातेवेळी, म्हणून आम्ही घालतो 100 ग्राम डिंक तुपात तळून घालायचो वाटून वगैरे. ह्यो डिंक जर घातलास तर तुमचे लाडू अजिबात टाळ्यात चिकटणार नाही. ऐक जरा गरम लागता, हा हा करता. हे 1 मूठ मनुका घेतलंय ते घालून घेते. आता आयन ह्या सगळा मिक्स केल्या ना. आता करतली चारोळी, आणि चारोळी आधी मिक्स नाही करूची, तिका टाकूया आपण वेलची पावडर. आता चारोळीच्या लगोलग घालते वेलची पावडर. आता सगळा काढून झाला आहे, सगळा मिक्स करून झाला. आता मी परातीत थोडा काढणार आहे, असा परातीत काढणार आहे थोडा. आणि अर्ध्याच्यात इथं आता तूप घालणार आणि मग हे लाडू वापरणार. आता मी तूप घेतलंय, जवळजवळ पाव किलो तूप घेतलंय मी या भांड्यामध्ये. तर आता कडवून घेतोय. लागात तर मी शेवटी सांगतले. आय म्हणतली लाडू आवळतोय आणि आपण बोलतो लाडू वळवतो. आता ह्या तूप गरम झाला. आता मी आयन खड्डो केला ना, थंय वततय. जास्त नाही, गरमच केलंय, फक्त कडवले नाही. आता तूप गरम म्हणून हा चमच्याच्या साह्याने ती ढवळून घेता. तूप गेल्याबरोबर मस्त परब किचनमध्ये सुगंध दरवळूक लागलो. आता मी गव्हाच्या पिठाच्या लाडूत सांगितलेले, तिची ती अशी 2 हाताने आणि अशी बोटा लावूची पद्धत, ती पद्धत तुमका आज बघूक भेटतली आपल्या परब किचनमध्ये. आता तूप जरा गरम आहे तरी हाताच्या साह्याने ती करून घेता. सगळे सर्वत्र पिठाक चोळून घेता. तूप वया आहे काय गे? ती का विचारले आणि तूप वया काय? ती म्हणाली नको, आधी वळण्याक येतात काय बघता. ही बघा तिची पद्धत. ही बघा आयाची पद्धत बघा. माझ्यापेक्षा वेगळी असा की नाही तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आता आई जरा थकडे सरकतली, मी पण वळूक लागतंय. हां बघा आपसुक तिचं मनुका कसं वर इलो. आता माझी पद्धत आणि तिची पद्धत मी मगाशीच सांगितलंय, कमेंटमध्ये नक्की सांगा. दोघींची पद्धती वेगवेगळे. हो बघा. आता अशा पद्धतीने आम्ही सगळे लाडू वळवून घेतो. आता बघा 2 जण लागलो म्हणून पटापट झाले. आणि बघू गेलं तर थोडेसे वर खाली होत, पण प्रमाण बघा. लाडूची साईज पण बघा. आईची आणि माझी साईज आहे तसे लाडूची साईज आहे. थोडे मोठे थोडे छोटे.
आणि आईने आठवण पण सांगितलं, मी तर याच्यापेक्षा चाली चाली करायचंय, पण आईक आता मी बोललोय तू चाली चाली करायचंस, पण तू कसा पूर्वतयारी तू आधी करून घ्यायचंस आणि करायचंस. होय आमका तुमच्याबरोबर बोलायचं लागतं ना, मग वेळ जाता. छोटेसे मोठे छोटे मोठे तरी एवढं काही फरक दिसत नाही लाडवांमध्ये. नाही बरोबर झाले. लाडू बनवायला टाइम नाही लागत, तयारी भाजाय भिजायला टाइम लागते. हा, दिवाळीच्या वेळेक आम्ही कसा नैवेद्य दाखवतो असता म्हणून आम्ही चाकून बघत नाही, पण एवढं अंदाजात एवढे गोड होत, मग ते जराशे अगोड झाले तरी आम्ही मानून घेतो. चला आता आपण पाहूया आपलं लाडू भुतुरचून कसं झालो. हा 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 मस्त. 1 किलो चण्याच्या डाळीच्या सगळ्या प्रमाणात माझे हे 50 लाडू झाले. 1 किलो चण्याच्या डाळीक माका अर्धा किलो साखर लागली. बेसनच्या लाडवा पुरा परब किचन लोटला बघा. परब फॅमिली छोट्यांपासून मोठ्यांपर्यंत. आणि बघा लाडू कसे झाले होते, ते जीभ नुसती ही होता. बोलले ना परवा आमच्याकडे 2 दिवस पण जमत नाही. बघा कशी वळवळतात आणि आजी दम देता. मग बोलतात ना लानी तेरी मोर निको मोर ले गई. आणि हे लाडू किती दिवस ठेवलात तरी काय होणार नाही. महिनोभर ठेवलात तरी महिनोभर ठेवला तसे राहणार. हा, कुठे पाठवा, गावी पाठवा, कुठे इथे खावा, काय होणार नाही. आणि ह्याच्यात जी वस्तू टाकलं होती आवर्जून टाका, म्हणजे आपलं डिंक तुमका बरं लागतील चवीला. हा, चवीला लागतील आणि त्यांनी तुमच्या टाळ्यात पण चिटकणार नाही. तुम्ही दरवेळेस बघितलाच ते लाडू आपण रवो टाकून केलेले. होय बघा काय चाललं आता. पण ह्या दिवाळीत अशा प्रकारचे लाडू तुम्ही नक्की करा. नेहमीप्रमाणे आमचा परब किचन लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा. नेहमीप्रमाणे हसत रवा, कसा खात रवा आणि नवनवीन रेसिपीसाठी परब किचन पाहत रवा. काय घेतो परब किचन पाहत रवा. आणि परत भेटू दुसऱ्या रेसिपी सोबत, सगळ्या मंडळींसोबत. तोपर्यंत धन्यवाद. आजीने दिलेला लाडू.